नमस्कार, मी भरत मुकुंद तामणकर. भारत भ्रमंती चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याबरोबर उपस्थित आहेत श्री संजय वासुदेव कठाळे, जे नागपूर येथे राहतात आणि नागपूर नागरी बँकेतून सेवानिवृत्त झालेले आहेत. सध्या सामाजिक कार्य कठाळे परिवार प्रतिष्ठान या सामाजिक संस्थेचे प्रमुख संघटक म्हणून कार्यरत आणि नर्मदा परिक्रमा अनुभव कथन व मार्गदर्शन करतात. दुसरे आपल्याबरोबर उपस्थित आहेत पाहुणे उदय शंकरराव कठाळे. सध्या सरकारी नोकरी करत आहेत. कठाळे परिवार प्रतिष्ठानाच्या स्थापनेपासून सहभाग आहे त्यांचा व सहसंघटक म्हणून कार्यरत आहेत. तसेच विविध धार्मिक नैसर्गिक स्थळांना भेटी देऊन व्हिडिओ तयार करून यूट्यूबवर ते टाकतात आणि त्याच्याद्वारे ते लोकांपर्यंत माहिती पोचवतात, असं त्यांचं एकंदरीत ओळख आहे. तर दोन्ही कठाळे काकांचं मी माझ्या चॅनलवर भारत भ्रमंतीवर स्वागत करतो. नमस्कार. नर्मदे नर्मदे हर. तर आज आपण यांच्याशी विशेष गप्पा मारणार आहोत. त्यांनी 2002 साली टू व्हीलरनी नर्मदा माईची खंडित परिक्रमा करायचा प्रयत्न केला आहे, पूर्ण करायचा. तर त्या अनुभवांविषयी त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तर कठाळे काका, संजय काका, तुम्हाला मी पहिला प्रश्न विचारतो की नर्मदा परिक्रमा फक्त कुलदेवतेच्या दर्शनासाठी करावी असं तुमच्या मनात का आलं? त्याचे कारण असं आहे की 2000 साली आम्ही कठाळे परिवार प्रतिष्ठान त्या संस्थेची स्थापना केली. कठाळे परिवार हा पूर्णपणे भारतभरात पसरलेला आहे आणि जेव्हा सगळ्यांचं गोत्र एक आहे, पण जेव्हा सगळी विचारणा झाली तेव्हा लक्षात आलं की प्रत्येकाने सांगितलं आमची कुलदेवता वेगळी आहे. त्यामध्ये गंमत अशी झाली की आम्ही शोध घेत होतो दोघही जण. तर एका आमच्या कुटुंबातल्या एका घरी एक जुनी वंशावळी सापडली आणि त्या वंशावळीवर लिहिलेलं होतं की श्रीदेवी जाका देवी नर्मदा उत्तरतील विंध्याचल. ओके. कुलदेवता नर्मदा तीरी आहे एवढं आम्हाला माहित होतं आणि मग ठरलं की हे आहे आपलं स्थळ मूळ, तर त्याला शोध घ्यायचा. आणि मग आमच्या दोघांच्या कल्पना आली आणि 24 मे 2002 ला आम्ही ती सुरू केली होती बाईकने. आणि त्याच्यामध्ये उदय काकांचा सहभाग कसा आला, म्हणजे त्यांच्या मनात कसं काय आलं, तुमच्यामुळे ते तुमच्यावर आले असं हो. झालं की? आता आम्ही सांगायला हरकत नाही, अगदी सुरुवातीपासूनच आम्ही दोघं एकत्र होतो, म्हणजे सगळ्या आणि दोघांच्या मनात कल्पना आली की शोध घ्यायचा. म्हणजे गेल्या 25 वर्षापासून आम्ही दोघं काम करतो. आमच्या कुटुंबामध्ये राम आणि कृष्ण म्हणून आम्ही ओळखले जातो असं. राम आणि लक्ष्मण असं ओळखले जातो, अशी आमची ओळख आहे. आणि त्यामुळे प्रत्येक कामातच आम्ही दोघं होतो आणि आजही आहोत. तर त्याचा समावेश आहे, म्हणजे सहभाग आहे. तर उदय काका, तुम्हाला का वाटलं म्हणजे की आपण पण नर्मदा परिक्रमा करावी आणि आपल्या कुलदेवतेचा शोध घ्यावा? संजय काका म्हणाले म्हणून की तुमचं पण काही त्याच्यात उद्देश होता दुसरा? नाही, जेव्हा आमचं हे शोध कार्य चालू होतं तेव्हा आम्हाला वंशावळीत आपल्या कुलदेवतेचा उल्लेख मिळाला आणि ती नर्मदा उत्तर तीरावर आहे हेही कळलं. नर्मदा नदी मुळातच आम्हाला अतिशय जिव्हाळ्याचा विषय होता आणि मला प्रवासाची प्रचंड आवड आणि त्याच्यातून हे शोधकार्य आपणही करावं आणि आपल्या कुलदेवतेला शोधावं कुठेतरी, हे मनात खूप तीव्र इच्छा होती. त्यातूनच आम्ही दोघांनी निर्णय घेतला की आपण शोध घेण्यासाठी निघावं. बरोबर. आणि त्या शोधाबद्दल तुम्ही दोघं काय सांगाल, म्हणजे तुमच्या प्रवासाबद्दल तुम्ही दोघं काय सांगाल? सुरुवातीला मी बोलतो. 24 मे 2002 ला आम्ही जेव्हा सुरू केली तेव्हा कुलदेवता शोध घ्यायचा हा विचार डोक्यात होताच आणि त्यांनी सुरू केली. पण त्यासाठी सांगायला हवं की जेव्हा तुम्ही एखादं मोहीम चालवता किंवा एखादं उद्दिष्ट ठरवता, तर त्या उद्दिष्टासाठी खरोखर तुम्ही तयार आहे की नाही आहे याची परीक्षा आपली कुलदेवता घेत असते. आणि त्याचा अनुभव मला अगदी पहिल्या दिवशी आला. आम्ही नागपूर साधारणपणे 100 किलोमीटर पुढे गेलो असू आणि संध्याकाळ होऊन गेली होती आणि रस्त्यावरचं काम चाललं होतं, बारीक गिट्टी पसरलेली होती आणि समोरनं एक ट्रक आला आमच्या आणि डोळ्यासमोर इतका अंधार झाला की आम्हाला दिसलंच नाही. आणि
आम्ही घसरून पडलो तर माझ्या हाताला पूर्ण लागलं, याच्या हाताला लागलं, स्कूटरचं म्हणजे मोटरसायकलचा लाईट खराब झाला आणि 5-10 मिनिटं तर मी उठलोच नाही. पूर्ण हात सोललेला. उठलो मग यांनी उठवलं आणि असं करत आम्ही पुढे अमरावतीला रात्री 11 वाजता पोहोचलो. त्याच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा आम्ही प्रवास सुरू केला. तर ही खरी म्हणजे आमची पहिली पाहिलेली परीक्षा होती. हे त्या बरं, तुम्ही काय सांगाल उदय काका त्याच्याबद्दल? हो, आम्ही कुलदेवता शोधण्यासाठी निघालो आणि एवढ्या दूरचा प्रवास करायचा तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी कुठे कुठे ठिकाणी आपल्याला बघावं लागेल, मंदिरं शोधावी लागतील. त्या दृष्टीने आम्ही मोटरसायकलची निवड केली. माझ्याकडे यामाहा मोटरसायकल होती आणि आम्ही त्याच्याने निघालो इथनं, कारण आम्हाला आतमध्ये कुठे मंदिर असेल तर तिथपर्यंत पोहोचता यावं हा त्यामागचा उद्देश होता. आणि एवढा प्रवास सुरू करायचा आहे तर आम्ही आदल्या दिवशी समजा अमरावतीपर्यंत पोहोचून गेलो तर पुढचा प्रवास आम्हाला अधिक सोयीचा होईल, म्हणून आम्ही संध्याकाळी निघण्याचा निर्णय घेतला. आणि रात्रीच्या अंधारात मग हा अपघात घडला आणि देवीने आमची परीक्षा बघितली की हे समोर जातात की परततात. पण आम्ही हिंमत नाही, आम्ही अजून दुसऱ्या दिवशी पुढच्या प्रवासाला प्रस्थान केलं. बरोबर. तर पहिल्याच दिवशी तुमची देवीनी परीक्षा बघितली की यांना खरंच मनापासून इच्छा आहे काही रिटर्न जात आहेत बघूया. हे धावडी कुंड हे स्थान अतिशय निर्भीड अरण्यामध्ये आहे आणि कोणतेही परिक्रमावासी त्या मार्गाने जात नाही. तर तेव्हा तुम्ही तिथे जायचं धाडस कशाला केलं काय त्याच्यावर सांगा संजय का? नाही, नर्मदा तीरावर आपली कुलदेवता शोधायची आहे आणि धावडी कुंड हे नर्मदे पात्रातच आहे अगदी. तर तिथपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं, कारण आमच्या प्रवासाच्या दरम्यान धावडी कुंडचा ठिकाण लागणार होतं. म्हणून मग आम्ही तिथे निर्णय घेतला की आपण हे धावडी कुंड पर्यंत पोहोचलं पाहिजे. परंतु धावडी कुंड जाण्याचा मार्ग अतिशय खडतर आहे. म्हणजे तिथे प्रचंड अरण्य आहे, पूर्ण जंगली भाग आहे आणि जंगलात शिरतो म्हटलं तर अनेक पायवाट आपल्याला दिसतात. आम्ही तिथे गावात जेव्हा पोहोचलो तर तिथे कोळी आम्हाला भेटला. रामू कोळी नाव होतं त्याचं आणि त्यांना आम्ही माहिती विचारली की आम्हाला धावडी कुंडला जायचं आहे. तर तो म्हणाला की हा मैं मछली पकडने वहीं पे जाता हूँ, आप थोड़ा देर रुको और मेरे साथ ही चलो. परंतु आमच्याजवळ वेळ नव्हता, उगीच वेळ घालवण्यात अर्थ नाही, म्हणून आम्ही त्याला पत्ता विचारला. त्यांनी सांगितलं की बाय अशा अशा मार्गाने तुम्ही जा तर ते धावडी कुंड तुम्हाला लागेल. म्हणून आम्ही आपली यामा मोटरसायकल घेऊन आम्ही डबल सीट त्या जंगलाच्या मार्गात आतमध्ये गाडी टाकली. काही अंतर केल्यानंतर मग ते जंगल प्रचंड घनदाट असल्यामुळे अनेक पायवाटा दिसल्या तिथे आणि मग उजवीकडे जायचं की डावीकडे हे कन्फ्युजन आमच्या मनात निर्माण झालं. आणि आम्ही गाडी त्या दिशेने नेत होतो, कारण आम्हाला माहित होतं की नर्मदा नदी त्या भागात आहे तर तिकडे आपण गाडी नेली पाहिजे. मिळेल त्या पायवाटेने हळूहळू आम्ही सरकत सरकत समोर गेलो. एक वेळ अशी आली की आम्ही जंगलात पूर्णपणे हरवून गेलो, म्हणजे आम्ही नक्की कुठे आम्हाला काही कळलं नाही आणि मोटरसायकल समोर जात नव्हती, नेणं कठीण झालं आम्हाला. तर अशा वेळी मी काय केलं, आम्ही निर्णय घेतला की आपण मोटरसायकल या जंगलातच पार्क करून टाकू आणि पायी पायी आपण धावडी कुंडापर्यंत जाऊ. मग आम्ही ते दोघांनी हा निर्णय घेतला आणि शेवटी गाडी एका ठिकाणी पार्क केली की जिथनं असं बऱ्याच अंतरावरनं ती गाडी दिसून पडेल असं एक थोडी मोकळं ठिकाण शोधलं, तिथे गाडी पार्क करून दिली आणि पायी पायी त्या वाटेने अजून समोर जायला लागलो धावडी कुंडाकडे. जंगल असल्यामुळे आम्ही पूर्णपणे हरवून गेलो होतो आणि आम्हाला नक्की रस्ता माहीतच नव्हता आणि कोणी तिथे वाटसरू पण नव्हते असे की त्या जंगलात कोण भेटणार आपल्याला. आणि काही अंतर गेल्यानंतर आम्हाला पाठीमागून मोटरसायकलचा आवाज आलाय, राजदूत मोटरसायकल. आणि ते कोळी रामू कोळी तर मासोळ्या पकडण्यासाठी धावडी कुंडच्या दिशेने जात होता. तो जात असताना आम्ही जोरजोरात आवाज दिले त्याला आणि त्याची गाडी थांबवली. तो म्हणे अरे आज कहाँ से कैसे आ गए. तो म्हटलं अरे आपने रास्ता पता है तो हम निकले. तो म्हणे आपकी गाड़ी कहाँ पर है. मागे पार्क करून ठेवलेली आहे गाडी. तो म्हणे अरे यहाँ से धावडी कुंड 7-8 किलोमीटर अंदर है, तो जंगल में आप कहाँ तक पैदल जाओगे, वो तो शाम हो जाएंगे, अंधेरा हो जाएगा. तो चलो म्हणे. त्याच्या गाडीवर बसून मी स्वतः माझ्या मोटरसायकल पर्यंत गेलो. मग आम्ही दोन्ही गाड्या घेऊन आलो. आम्ही रामूपुरी त्याच्या गाडीवर, त्याच्यासोबत अजून जावई होते त्याच्यासोबत आणि लहान मुलगा सुद्धा होता. असे ते ट्रिपल सीट आणि आम्ही दोघं डबल सीट. पण त्या जंगलातला मार्ग इतका खडतर होता की मी मोटरसायकल चालू नव्हतं शकत, म्हणजे गडबडून गेलो तिथे. रामू कोळी काय म्हणाला संजय दादांना की तुम्ही माझ्या मोटरसायकलवर बसा. आणि
त्यांच्या मोटरसायकलवर बसले आणि मी एकटा यामाहा चालवत होतो आणि ते चौबल सीट ते समोर आणि बाजूला मी. आणि त्या अतिशय म्हणजे डोंगर पार करत करत अशा अनेक कपाऱ्या लागत होत्या, गाडी स्लिप होत होती आणि मी कशी तरी सांभाळत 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 त्या धावडी कुंडापर्यंत आम्ही जाऊन पोहोचलो. धावडी कुंडाच्या तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की ते जे नदीचं पात्र आहे ते प्रचंड खाली खोल आहे, आतमध्ये उतरावं लागेल खाली खाली म्हणून आम्ही वरती गाड्या पार्क केल्या आणि खाली उतरण्यासाठी निघालो. रामू कोळी आपल्या नेहमीच्या सवयीनुसार तो पटापट गेला, आपलं जाळं लावलं त्यांनी, माकोळ्या पकडलं करून टाकलं. आणि आम्ही खाली उतरलो, नदीच्या पात्रापर्यंत गेलो आणि मग ते धावडी कुंड बघितलं. आजूबाजूला अतिशय निर्जन परिसर, कोणीच नव्हतं आजूबाजूला, आमच्या व्यतिरिक्त तिथे कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे तिथे आपली कुलदेवता शोधावी किंवा कोणाला माहिती विचारे हे तर शक्यच नव्हतं. मग आम्ही आणि मुख्य म्हणजे धावडी कुंड असं ठिकाण आहे की जिथे ते शिवलिंग सापडतात. त्याचे तिथे नदीच्या पात्रामध्ये विहीर तयार झालेली आहे आणि नदीच्या त्या प्रवाहाने जे दगड धोंडे वाहून येतात ते त्या खोलगट असं जो गोलसर जे तिथे विहिरी तयार झालेली आहे त्याच्यात ते दगड गोल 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 फिरतात चक्री सारखं आणि त्याच्याने नैसर्गिक त्यांना आकार प्राप्त होतो आणि हेच ते शिवलिंग म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. हे संपूर्ण नर्मदा नदीच्या याच्यात हे एकमेव ठिकाण आहे जिथे हे कुंड हे शिवलिंग सापडतात. आम्ही त्या स्थानापर्यंत गेलो, तर तिथे फोटो वगैरे काढले आणि माहिती मिळणं तर शक्यच नव्हतं. आणि मग तिथनं आमच्या असं लक्षात आलं की हा जो रामू कोळी आहे हा फक्त मासोळे पकडलाय आणि हा लगेच वरती चढला. हे सगळी त्यांची मंडळी वरती चढली आणि त्यांच्या मोटरसायकलवर बसली आणि त्यांनी गाडीला किक मारली. आम्ही खालीच होतो पात्रात आणि अशा ह्याच्यात बघितलं तर त्यांनी गाडी चालू करून दिली आणि तो गावाकडे निघून गेला. आणि आम्ही प्रचंड वेगाने धावत धावत कसा तरी तो डोंगर वरती चढलो, नदीच्या पात्रातनं वरती आलो. वरती आल्यानंतर लगेच आमच्या गाडीवर बसण्याचा प्रयत्न केला आणि आपण निघावं आता. आणि आपण जंगलातनं पुन्हा गावापर्यंत कसं जायचं, आमच्यासमोर प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला होता. आणि दैवी कृपा असते ना, तेच तिथे नेमकं घडलं. आम्ही आमच्या गाडीवर बसण्याच्या थोडा आधी एक हलका पावसाचा शिडकावा आला आणि पूर्ण जंगलामध्ये हलका पाऊस पडला होता. आणि त्या हलका पाऊस पडल्यामुळे त्या मातीतनं त्या रामूची जी मोटरसायकल गेली, मोटरसायकलचे चाक त्या मातीमध्ये उमटले आणि तो आमच्यासाठी मार्ग ठरला. आणि त्याचा मागोवा घेऊन आम्ही सुखरूपपणे आपल्या गावात येऊन पोहोचलो. असा अतिशय जोरदार प्रवास झाला आमचा तो. हे स्मरणात राहील, कायम स्मरणात राहील असा हा घटना. संजय काका काय सांगतील त्याबद्दल? हा, त्याविषयी अजून सांगू शकतो. आम्ही जेव्हा जंगलात प्रवेश केला तेव्हा एक 4-5 किलोमीटर 3-4 किलोमीटर आम्ही चाललेलो असू आणि चालल्यानंतर जसं आम्हाला वाटलं की आम्ही जंगलात हरवला, कुणी दिसत नाहीये आणि कुणाला विचारावं कुठे जावं, कोणत्या रस्त्याने जावं असं करत असताना एक आदिवासी तरुण जोडपं आम्हाला भेटलं. ते म्हणजे 25 वर्षाचा तरुण, शिश्डीत बांध्याचा, काळा सावळा असा आणि कमरेला फक्त त्यांनी एक असा पंचा बांधलेला होता. बाकी त्याच्या शरीरावर काही वस्त्र नव्हते आणि त्याच्यावर त्याची पत्नी. म्हणजे पाहिल्याबरोबर आमच्या दोघांच्या मनात प्रश्न आला की शंकर पार्वती आली आहे आणि त्यामुळे मला सांगितलं की या रस्त्याने जा. आम्ही त्या रस्त्याने म्हणजे ज्यांनी सांगितलं त्या रस्त्याने आम्ही पुढे जायला लागलो. पण रस्ता खराब असल्यामुळे आम्ही स्कूटर तिथे ठेवून दिली आणि पुढे चालला. त्यामुळे हे आहे की ती शंकर पार्वती त्या रूपाने आम्हाला तिथे परमेश्वर भेटले आणि त्यांनी आम्हाला रस्ता. आणि पुढे रामू कोळी कसे आले. रामू कोळीचा एक अनुभव असा आहे की त्यांनी असं म्हटलं होतं की मी 3 वाजता येईल आणि आम्ही गेलो होतो 12 वाजता आणि 11 साडे आम्ही जेव्हा तिथे पोहोचलो 4 किलोमीटर आणि तो आलेला पाहिला तर आम्हालाच आश्चर्य वाटलं की हा माणूस तर 3 वाजता येणार होता, हा कसा काय 12 वाजता आला. तर त्याने आम्हाला सांगितलं की मेरे दामाद ने बता दिया की बाबाजी पिताजी हम अभी चले जाएंगे. आणि तो माणूस लकीली आमच्या मागे आला, नाहीतर आम्हाला रस्ता सापडलाच नसता. खरंच नसता सापडला. या मोटरसायकल प्रवासामध्ये तुम्हाला कधी असं वाटलं का की नर्मदा माईने तुम्हाला दर्शन दिलं? हो.
ती एक आठवण सांगायची पाहिजे की या जसा आम्ही हा शोध प्रवास चालू होता त्यातला एक आमच्या शोधाचा एक भाग होता की ओंकारेश्वरचे ते मंदिर हे आहे, डोंगर आहे तो अलीकडे ममलेश्वर आहे आणि पलीकडे ओंकारेश्वर आहे. तर तिथे ओंकारेश्वरची मानधाता परिक्रमा केल्या जाते. ते आम्ही करायचं दोघांनी ठरवलं होतं. आणि सकाळी आम्ही स्नान केलं, ओंकारेश्वरचं दर्शन केलं दोघांनी आणि पुढे आम्ही जायला लागलो. पुढे नर्मदा आणि कावेरीचा संगम आहे तिथे पुन्हा स्नान केलं आणि मग ऋणमुक्तेश्वर करत करत एक त्रिपुर सुंदरीचं मंदिर आहे तिथे पाहिलं, तिथे माहिती घ्यायचा प्रयत्न केला आणि शेवटी संपत खाली आलो. आता तिथे एक छोटा पूल तयार झालेला आहे, तेव्हा तो नव्हता. म्हणजे खालून यायला पूल झालेला तो तेव्हा नव्हता. तर त्यावेळी असाच आम्ही खाली उतरलो आणि त्या आधीचा तो संगम आहे, म्हणजे ती आधी एक कावेरी आणि नर्मदेचा संगम आहे. तिथून आम्ही पाहिलं तर मागच्या बाजूला काही देवळं दिसली. ते त्याच्यामध्ये आपण त्याला म्हणतो की 24 अवतार मंदिर आणि जैन मंदिर आहेत पलीकडच्या, म्हणजे कावेरीच्या पलीकडच्या तीरावर. बरोबर. म्हणून आम्ही ठरवलं की जायचं. मग जाताना एक नावाडी तिथे होता, त्या नावाड्याने सांगितलं की तो मला मी घेऊन चालतो. आम्हाला तो घेऊन गेला. काही लोक आमच्या बरोबर होते. आम्ही मग 24 अवतार मंदिर आणि सगळं जैन मंदिर वगैरे पाहून वापस आलो. तर तिथे तो नावाडी होता, तो म्हणाला की आता मी तुम्हाला घेऊन जात नाही, कारण त्याच्याबरोबर आणखीन कोणी पोलीस होता आणि त्याची गाडी मोटरसायकल न्यायची होती. तर त्याने आम्हाला नाही म्हटलं. आता आमच्यासमोर प्रश्न आला की जायचं कसं, कारण हा नदी तर ओलांडू नाही शकत, इतकी खोल आहे ती. आणि पण सुदैवाने तिथे अजून एक 4-6 लोक आदिवासी आले तिथे. कोणी डोक्यावर मोळे असलेल्या त्या आदिवासी स्त्रिया होत्या आणि एक 15-16 वर्षाची मुलगी तिथे आली आणि तिने आमची सगळी स्थिती पाहून म्हणलं की मैं आपको लेके चलतो. ती नर्मदाबाई सारखी तिचा होता आणि 15-16 वर्षाची असते. आम्ही सगळे नावेत बसलो आणि आणखीन थोडस पुढे गेलो आणि मध्ये अगदी नदीच्या मध्यात आलो आणि वाड्याच्या लोकांनी पूर्ण नाव मागे आली, पूर्ण पहिल्या तीरावर आली. म्हणजे ती जातच नव्हती बेटा, कारण त्या ताकद कमी लागत होती की काय. पुन्हा तिने प्रयत्न केला, पुन्हा दुसऱ्यांदा आम्ही गेलो, पुन्हा तेच झालं. पुन्हा आम्ही अर्ध्यातून वापस आलो. तिसऱ्यांदा पुन्हा प्रयत्न केला तेव्हा थोडीशी एक आदिवासी स्त्री तिने पण एक वल्ल सुरू केलं आणि ताकद लावली आणि असं करून आम्ही मग पलीकडच्या तीरावर पोहोचलो. तर खऱ्या अर्थाने आम्ही जेव्हा लक्षात आलं की ही एवढा मोठा नावाडी घेऊन जाऊ शकत नाही आणि 15 वर्षाची मुलगी आम्हाला एवढा मोठं नदीचं पात्र पार करून जाते, तेव्हा आमच्या लक्षात आलं की नर्मदाबाई खरोखर आमच्या याच्यामध्ये धावून आली. हे एक आठवण असं तुम्हाला वाटलं. या तुमच्या पूर्ण प्रवासामध्ये काही भीतीदायक प्रसंग आले का, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही दोघं? एक प्रसंग सांगतो. प्रसंग असा आहे की आम्ही पहिल्या दिवशी निघालो, दुसऱ्या दिवशी जाबालेश्वर मंदिराचा आम्ही शोध घेतला. ते आमचं चुकी झाली, म्हणजे झालं मिळालं ते आम्हाला. आणि तिसऱ्या दिवशी आम्ही शेगावहून निघालो. तर आम्ही मुक्ताई नगर म्हणून जे गाव आहे तिथपर्यंत पोहोचलो, 100 किलोमीटर. आणि तिथे पोहोचल्यानंतर तिथे मुक्ताईचं मंदिर आहे, तिथे 3-4 लग्न सुरू होते, उन्हाळ्यातले दिवस. तर आम्ही तिथे गेलो, मुक्ताईचं दर्शन घेतलं आणि तिथे जे ऑफिस होतं तिथे थोडा वेळ बसलो. तिथे व्यवस्थापक होते, त्यांना विचारलं की गावामध्ये कुठे काही हॉटेल आहे का तिथे आमची जेवणाची सोय, दुपारी 12-1 वाजता. तर ते व्यवस्थापक खूप मजेशीर होते. त्यांनी आम्हाला म्हटलं, अरे तुम्ही गावात कशाला जाता, म्हणजे इथेच तुमची व्यवस्था करतो. आणि अक्षरशः त्यांनी आम्हाला एका लग्नाच्या पंक्तीमध्ये घेऊन गेले. तिथे मुलीच्या वडिलांना सांगितलं की हे आमचे पाहुणे आहेत, यांना बसवा. आणि तिथे आमचं जेवण झालं. जेवण करून आम्ही तिथून निघालो. पुढे तापी नदी लागते, तापी नदीचं पात्र आम्ही पार करून पलीकडे मध्य प्रदेशात गेलो. तर तिथे लगेच पहिले इच्छादेवीचं मंदिर आहे. तर इच्छादेवीच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही पुन्हा खाली उतरलो. पुढे खूप रस्ता खराब होता, अक्षरशः खराब होता. बुऱ्हाणपूर पर्यंत पोहोचलो आणि बुऱ्हाणपूरहून पुढे आशिडगड नावाचा मोठा किल्ला आहे. तिथे कधीतरी काळ औरंगजेबाचं वास्तव्य होतं. आणि त्या किल्ल्याच्या एका कोपऱ्यामध्ये आशादेवी नावाचं एक मंदिर आहे, जंगलामध्ये आहे. 1.5 किलोमीटर आतमध्ये जावं लागतं. आमच्या उदयनी ते ऑलरेडी एकदा पाहिलेलं होतं.
तर आमची दोघांची इच्छा झाली की आपण तिथे जाऊ. आम्ही तिथे गेलो तर तिथल्या पुजाराची हकीकत की तो एकटा राहत असे एवढ्या मोठ्या जंगलामध्ये. त्यांनी जाळी वगैरे असं ते मंदिर बांधलं होतं. खूप जागृत मंदिर आहे ते. आणि तो म्हणाला की इथे रात्री वाघ येतो, तुम्ही थांबाल का इथे? तुम्हाला मी वाघाचं दर्शन करून देतो. आणि दुसरी गोष्ट आणखी त्यांनी सांगितली की त्या आशिरगडच्या किल्ल्यामध्ये एक महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे पहाटेच्या वेळेला अश्वत्थामा येतात. तिथे देवीची म्हणजे महादेवाची पूजा करतात, फुलं वाहिलेली असतात. जर तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन पाहिलं तर तुम्हाला ते आलेलं दृश्य दिसतं. असं ते अद्भुत ठिकाण होतं. आणि त्यात पुन्हा त्या पुजाऱ्याने आम्हाला सांगितलं होतं कि मतलब बाबा जी इतने अंदर में रहते हैं, खाने पीने की व्यवस्था कैसी होती है? तो म्हणे कुछ नहीं, मेरे पास एक तलवार है म्हणे, मैं आगे रोड पे जाता हूँ, किसी ट्रक वाले को रोक लेता हूँ और उसको तलवार दिखा के उसको बोलता हूँ की मुझे पैसे दो. आणि अशा पद्धतीने आम्ही पैसे घेऊन माझा उपजीविका चालवतो. तर आम्हाला वाटलं अरे बापरे, आता ते इथे कठीण आहे करता आपल्या घेतले तर आपण काही कठीण म्हणून आम्ही तिथूनच लगेच निघालो आणि संध्याकाळ होऊन गेली. मध्ये एक दहीनाला नावाचं गाव होतं, ते पार करून आम्ही पुढे निघालो आणि 1 किलोमीटर आम्ही पुढे गेलो असेल आणि आमच्या मोटरसायकल मध्ये खिळा घुसला आणि आमची गाडी पंक्चर झाली. पंक्चर झाल्यानंतर आम्हाला कळलं नाही की त्यात काय झालं असेल, कशामुळे. पण आम्ही विचार केला की आता काहीतरी आपण नेऊ शकत नाही इतक्या जवळ, आणि ते आजूबाजूला पूर्ण दाट जंगल आहे. तुम्ही जर गेला तर खंडववन ज्याला म्हणतात, तो खंडववन पूर्ण जंगल आहे आणि काही नव्हतं. आणि अशा याच्यात काय करायचं, मग आम्ही 2-3 ट्रकवाल्याला थांबवलं, पण कोणी आम्हाला ट्रकमध्ये आमची मोटरसायकल घ्यायला तयार नव्हता. पण पुन्हा म्हणतो की देव जशी परीक्षा घेतो तसं तुम्हाला काहीतरी मदतही करतो. समोरनं एक बैलबंडीवर एक माणूस येत होता, रामू, त्याचं नाव रामू, त्याचंही नाव सुदैवाने रामूच होतं. आणि तो आला, त्याच्या बैलबंडीवर कापूस त्याने घेऊन आलेला होता. तर त्यांनी आम्हाला पाहिलं, क्या हुआ बाबाजी? तर म्हटलं ऐसा ऐसा हुआ है, ये पंचर हो गई. तर तो म्हणाला की ऐसा करो, पीछे चले जाओ, 1 किलोमीटर पैदल गाड़ी लेके, वहां पे एक पंचर वाला है, वो आपको रिपेयर करके दे देगा और जल्दी जाना, क्योंकि वो गांव जाने वाला है. त्याला ते माहित होतं की तो पंचरवाला कुठे दुसरीकडे गावाला जाणार. म्हणून आम्ही वळवली आणि 1 किलोमीटर घासत घासत तिथे नेली. तोपर्यंत आमच्या ट्यूब जी होती ती पूर्ण खराब होऊन गेली. तिथे पोहोचलो. तिथे पोहोचल्याबरोबर त्यांनी आमची ती पाहिली, ट्यूब वगैरे पाहिली, म्हणाला की आता मी जेवतो आणि मग तुमची ट्यूब दुरुस्त करून देतो. त्यांनी जेवण झालं, त्यांनी उघडलं सगळं अंधारातच. त्याच्यात पाहिलं तर तेव्हा पूर्ण ती चाळणी, ती ट्यूब होती आतमध्ये, ते खेळ्याने खूप छिद्र पडले होते. तो म्हणे आता काही पंचर दुरुस्त नाही होऊ शकत, पण माझ्याकडे एक सिंगल पंचर झालेले ट्यूब आहे, ती तुम्हाला लावून देतो. आणि तो खिळा काढला, भरली त्यांनी आणि आम्ही पुढे निघालो. एक 4-5 किलोमीटर नंतर बोरगाव गाव आहे, तिथे मी पुन्हा आम्ही हवा बदली आणि रात्री 9:30च्या दरम्यान आम्ही खंडव्याला पोहोचलो. आता आम्हाला त्यांनी लगेच एक खोली करून दिली. आम्ही खूप दिवसभराच्या यांनी थकलेलो होतो, स्नान वगैरे केलं. तोपर्यंत गावातले सगळे हॉटेल्स बंद झाले होते आणि तिथेही सगळं ते प्रसाद वगैरे व्यवस्था बंद झाली होती. आम्ही गावात सगळं बंद वापस आलो. म्हटलं अरे आज काही आपलं भोजन नाही होत म्हटलं आज. म्हणून त्या बाबाजीला पुन्हा म्हटलं की आम्हाला असं आहे. अरे रुको रुको म्हणे. आणि मग त्यांनी उठले त्या जाग्यावरून आणि आम्हाला त्या भंडारगृहाकडे घेऊन गेले. तिथे एका मोठ्या हंड्यामध्ये खिचडी शिजत होती, चांगली शिजलेली होती. त्यांनी गरम गरम आम्हाला पत्रावळीवर ती काढून दिली आणि आम्ही ती खाता येत नव्हती, इतकी गरम होती, कारण ते लाकडाच्या याच्यावर असल्यामुळे. शेवटी आम्ही खाल्ली आणि शेवटी गाईला दिली. अशा पद्धतीने आमचा दिवस पूर्ण असा म्हणजे दादाजी धुनीवाले यांच्या आश्रमात शेवट रात्री आमचा मुक्काम झाला. म्हणजे तुम्ही भीती अशा पंक्चर अशा ठिकाणी झाली होती की जिथे पंक्चरवाला भेटणं मुश्किल होतं, पण देवाचीच कृपा झाली की माणूस आला आणि त्याने तुम्हाला मागे पाठवलं. असं नाहीतर मग तुम्ही तिथेच लटकले असतात त्या दिवशी. आपण सुरुवातीला सांगितलं जाबलेश्वर महादेव याविषयी तुम्ही सुरुवातीला मला सांगितलं. ते स्थान नेमकं कुठे आहे व त्याचा शोध तुम्ही कसा घेतला, याविषयी तुम्ही काय सांगा?
आम्ही आपल्या कठाळे परिवार प्रतिष्ठान या संस्थेत कार्य चालू केलं होतं आणि त्याच्यात आम्ही शोध घेत होतो. तर आमच्या असं लक्षात आलं की आपण यजुर्वेदी मधल्या जाबाल शाखीय ब्राह्मण आहोत. असं आम्हाला पुस्तकांमध्ये अनेक पुरावे सापडले. 4 पुस्तकांमध्ये त्याचा उल्लेखच मिळाला आम्हाला आमच्या आडनावासकट. त्याच्यामुळे आमच्या लक्षात आलं की आपली शाखा ही जाबाल आहे आणि यजुर्वेदी ब्राह्मणांचं प्राचीन कुलदैवत हे जाबालेश्वर आहे आणि त्याचं स्थान त्या पुस्तकामध्ये असा उल्लेख केला होता की वाण आणि पूर्णा नदीच्या संगमावर हे ठिकाण आहे. आमच्या जो फक्त एवढीच माहिती होती सुरुवातीला. आणि त्यावेळी एवढे असे मोबाईल नव्हते किंवा स्मार्टफोन नव्हते की आपण त्याच्यावर लगेच मॅप काढू, गुगल मॅप काढून सर्च करू. म्हणून आम्ही जे आपले पुस्तकी नकाशे जे होते त्याच्या माध्यमातून ते स्थान शोधण्याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मग नर्मदेचं उत्तर तीर गाठायचा आहे तर आपण जाबालेश्वरचा शोध घेऊनच पुढे जाऊ असा आम्ही हा रूट ठरवला. त्याप्रमाणे आम्ही बरोबर अमरावतीला पोहोचलो आणि अमरावतीवरनं दुसऱ्या दिवशी सकाळी निघालो. आणि आमचा जो मार्ग होता तो दर्यापूर आणि तिथनं तेल्हारा आणि उकळी बाजार वगैरे ह्या मार्गातनं जात होतो. साधारण मला वाटतं उकळी बाजारच्या सुमारास आम्ही एका ठिकाणी थांबलो. चहाचं दुकान होतं आणि तिथे आपला नकाशा उघडला आणि रस्ता बघायला लागलो की इथे पूर्णा नदी कुठे आहे आणि ते संगमाचं स्थान कोणतं आहे. तर तिथे जी मंडळी बसली त्यांनी आम्हाला असं सांगितलं की अरे इथनं जवळच आहे म्हणे, तुम्ही इकडे चाले जा. वांगेश्वर देवस्थान आहे म्हणे, संगमावर आहे आणि महादेवाचं मंदिर आहे. संगम आणि महादेवाचं मंदिर आणि जुनं मंदिर आहे हे सांगितलं त्यांनी. म्हणून आम्ही आमची गाडी तिकडे वळवली. म्हटलं चला संगम आहे, पूर्णा नदी पण आहे, आपण तिथे जाऊ. असं करून आम्ही मग तिथे जाऊन पोहोचलो. तिथे वांगेश्वर देवस्थान होतं आणि त्या वांगेश्वर देवस्थानाच्या तिथे आम्ही गेलो, दर्शन वगैरे घेतलं आणि म्हटलं इथे जाबालचा तर काही उल्लेख दिसून नाही राहिला. आपल्याला तर जाबालेश्वर मंदिर शोधायचं आहे. आणि मग तिथे माहिती घेतली तर त्यांनी सांगितलं की हे जवळपास 200 वर्ष जुनं मंदिर आहे. इथे दरवी भंडारा उत्सव सगळं होत राहतात. पण त्यांना म्हटलं की आम्हाला वाण आणि पूर्णा नदी पाहिजे आहे आणि इथे तर वेगळ्याच नदी दिसत आहे. विद्रुपा नदी आहे आणि म्हणजे नंदिनी नदी आणि गौतमी नदी, असं पूर्णा नदी, असं वेगवेगळ्या 3 नद्या दिसल्या तिथे. मग माझ्या लक्षात आलं, आम्ही तिथे आराम करत होतो दुपारी. पण माझ्या लक्षात आलं की काहीतरी गडबड आहे, आपण योग्य ठिकाणी आलेलो नाहीये. आपल्याला जे स्थान शोधायचं ते वाण आणि पूर्णा नदीचं आहे. मग त्यांनी सांगितलं की इथे तुम्ही उभी भागाकडे जा आणि त्या मेन रोडनी समोर जा, पातुर्डा गावात जा. पातुर्डा गावातनं तुम्हाला त्या संगमापर्यंत जायला मिळेल. म्हणून आम्ही मग आपली मोटरसायकल पातुर्डा गावामध्ये नेली. पातुर्डा गावात नेल्यानंतर मग त्यांना आम्ही विचारलं की बघ इथे असं शंकराचं मंदिर कुठे आहे. तर ते कोणाला काही कल्पनाच नाही तिथे, कोणी आम्हाला माहिती द्यायला तयार नाही. तर त्यांना म्हटलं आम्हाला संगमावरच जायचं आहे. तर ते म्हणे हो म्हणे वाण आणि पूर्णा नदीचा संगम आहे, हे त्यांनी बरोबर सांगितलं. म्हटलं आम्हाला तिथे जायचं आहे. तर कसं जायचं. तर म्हणे हा असा नदीतनं रस्ता आहे, वाण नदीतनं जावं लागेल म्हणे तुम्हाला आणि मग पलीकडे गेल्यानंतर मग तुम्हाला तो संगम लागेल. तर म्हटलं आमची ही गाडी जाईल का तिथपर्यंत. तर त्यांनी हो हो सांगितलं म्हणे, म्हणजे शेतातलीच पायवाट असते म्हणे ती, पांदण ज्याला म्हणतो ते दुपीने भरलेला रस्ता आहे म्हणे, तुमची गाडी तिथपर्यंत सहज जाऊ शकते. आम्ही आपली हिंमत केली आणि गाडी आतमध्ये नेली तिथे. आणि अर्थात रस्त्यात कोणी भेटण्याचा प्रश्नच नाही. आणि ते ठिकाण ते पातुर्डा या गावापासून 3 किलोमीटर आतमध्ये आहे. तर त्या 3 किलोमीटर आतमध्ये आता तर रस्ता तर चुकण्याचा प्रश्न नव्हता, कारण संगमाकडेच जाणार होतो आम्ही. त्या ठरल्याप्रमाणे वाण नदी पार केली मोटरसायकलने आम्ही आणि समोरून गेलो. प्रचंड काटे होते रस्त्यात. तर अशा ह्याच्यात ती गाडी नेणं म्हणजे अजून पंक्चर करणं आहे. म्हणून मग मी हळूहळू मोटरसायकल फर्स्ट गिअरवर टाकून हळूहळू नेत होतो आणि रस्त्यात जे काडी कचरा काटे जे दिसतील ते संजय दादा आपले साफ करत करत आम्ही हळूहळू मार्गक्रमण करत करत ते संगमाच्या दिशेने जायला लागलो. आणि काही नंतर आम्हाला दुरून ते पांढरं असं दूर मंदिर दिसायला लागलं. त्या मंदिरापर्यंत गेलो. तो खरंच संगमाचंच ठिकाण होतं आणि तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की हे महादेवाचंच मंदिर आहे. आणि ते महादेवाचं मंदिर बघून आमच्या लक्षात आलं की हेच जाबालेश्वर मंदिर असावं, कारण हे संगमावर एकमेव मंदिर दिसतं इथे. आणि अशा ठिकाणी आम्ही त्या जाबालेश्वरपर्यंत पोहोचलो. अर्थात ते मंदिर अत्यंत प्राचीन होतं, जुनं होतं आणि त्याचा जो घुमट होता तो पूर्ण दुभंगून गेलेला होता. आणि पातुर्डा गावात जेव्हा चौकशी केली तर फुटकं देऊळ म्हणून ते स्थान ओळखलं जात होतं. आणि ते आमचं प्राचीन कुलदैवत आहे. आणि त्या स्थानाची अशी दुर्दशा बघून कसं तरीच वाटत होतं. आम्ही तिथली जागा थोडीशी साफ केली. पूजेचं साहित्य तर आमच्याजवळ नव्हतं. आम्ही केवळ तर मंदिर शोधण्याच्या याच्याने गेलो. तिथेच महादेवाला हात जोडले, प्रार्थना केली आणि त्याला तिथेच सांगितलं की पुढच्या वर्षी महाशिवरात्रीला आम्ही नक्की इथे येऊ आणि तुझं आम्ही पूजन करू. आणि अशा तऱ्हेने आम्हाला आमचं जाबालेश्वर देवस्थान सापडलं. बरोबर.
या प्रवासामध्ये टोटल तुमच्या बाईकच्या प्रवासामध्ये तुम्हाला कोणते अधिकारी संत त्यांचं काय दर्शन झालं त्याच्याबद्दल काय सांगाल संजय हा काका? त्याच्याबद्दल सांगता येईल असं की हा जो आमचा प्रवास होता त्याच्यामध्ये आम्ही महेश्वर आणि मंडलेश्वर या 2 ठिकाणी गेलो आणि गावामध्ये मग सगळं फिरलो, एकेकाला माहिती घेतली. तिथे ज्वालादेवीचं मंदिर आहे तेही बघितलं आणि वापस आलो. पण तरी आम्हाला निश्चित स्थान सापडलं नव्हतं. तेव्हा आमच्या डोक्यात आलं की इथे खेडीघाटला श्रीराम महाराज आहे. त्यांची भेट घेऊन, त्यांचं दर्शन घेऊन आपण त्यांच्याकडनं काही मार्गदर्शन घ्यावं. आणि म्हणून श्रीराम महाराजांकडे गेलो आम्ही आणि आम्हाला परिचय दिला आणि शोध घेतोय म्हणून सांगितलं. तर त्याने बाकी काहीच विचारलं नाही. तुम्ही कुठे थांबले आहेत? तर आम्ही सांगितलं आम्ही ओंकारेश्वरला थांबलोय. जा म्हणे आपलं पहिले सामान घेऊन या, मग आपण रात्री बोलू. त्या दिवशी चतुर्थी होती आणि काही नागपूरची मंडळी वगैरे पण तिथे आलेली होती. मग आमचं त्यांचा उपास सोडला आम्ही तिथे आणि मग रात्री श्रीराम महाराज आणि आम्ही दोघं त्यांनी आम्हाला जवळपास 1.5-2 तास सगळ्या विषयी त्यांनी स्वतः 3 वेळा परिक्रमा केली होती आणि 1.5-2 तास त्यांनी छान चर्चा केली. कुठे काय जायचं, कोणते कोणते स्थानं पाहायचे याचं पूर्ण मार्गदर्शन केलं. त्याच्यामध्ये सलकनपूरची देवी आणि पुढे बांद्राभान म्हणून एक ठिकाण येतं बुधनीच्या पुढे एक ठिकाण 15-20 किलोमीटरवर तिथे तवा नावाची नदी आहे. तवा आणि नर्मदेचा संगम आहे. तर त्या बांद्राभानच्या तिथे एक देवी म्हणून एक साध्वी राहत होत्या. खूप म्हाताऱ्या होत्या त्या. त्यांची तुम्ही भेट घ्या असं त्यांनी सांगितलं आणि प्रत्यक्षात आम्ही तिथे गेलो. तर आम्ही सलकनपूरला गेलो. सलकनपूरला तिथे दर्शन घेतलं. पूर्ण पायऱ्या चढून तिथे गेलो आम्ही आणि तिथल्या पुजाऱ्यांना भेटलो. पण ते साधारणपणे त्यांना फारसं काही माहित नव्हतं. एक छोटी पुस्तिका होती. पण त्या पुस्तिकेचा आणि आमच्या परिवाराशी काही संबंध आहे का असं काही आम्हाला धागे दोघे सापडत नव्हते. मग आम्ही विचार केला की आणखीन आपण पुढे राहूया. मग आम्ही बांद्राभानला आलो आणि बांद्राभानला मग त्या योगेश्वरी देवीला भेटण्याचा प्रयत्न केला. पण त्या आजारी होत्या खूप आणि त्यांची जी शिष्या होती ती काही त्यांना भेटू देत नव्हती. म्हणजे तिथे जवळच म्हणायला हरकत नाही की शिवराज सिंग चौहान यांचं जवळ गाव आहे तिथेच त्या स्थानापासून आणि उमा भारती नावाच्या ज्या हे आहे भाजपच्या हे या स्वतः नेहमी तिथे भेटायला यायच्या आणि अनेक महत्वाचे व्हीआयपीच लोक त्यांना भेटायला यायचे. पण दुर्दैवाने त्या योगेश्वरी देवी आम्हाला त्या दिवशी भेटू नाही शकल्या कारण की त्यावेळी त्या खूप आजारी होत्या आणि डॉक्टर म्हणजे मनाई केली होती की तुम्ही आता त्यांना भेटू शकत नाही. त्यामुळे ते एक स्थान आमचं राहून गेलं भेटायचं. अजून कोणते साधू संत भेटले त्याच्याबद्दल काय सांगाल? साधू संतांबद्दल एक छान आम्हाला सांगता येईल की नर्मदेच्या काठावर पतईवाले बाबा म्हणून एक संत होऊन गेले. खूप आता 2-1 वर्षापूर्वीच त्यांचं निधन झालं आणि तर तेव्हा आम्ही त्यांना भेटायचा प्रयत्न केला होता पण तेव्हा जमलं नाही. त्यानंतर परिक्रमेमध्ये मी जेव्हा गेलो तेव्हा परिक्रमेमध्ये पण त्यांची जी शिष्य आहे तिने काही त्यांना दर्शन घेऊ दिलं नाही त्यांनी. कारण तिथे खूप लोक येतात आणि त्यांना त्रास देतात. म्हणून त्यांनी सगळ्या परिक्रमावासींना त्यांचं दर्शन म्हणजे बॅन केलं म्हणा किंवा त्यांना बंदी केली होती. पण आपल्याला कधी-कधी त्यांचा योग येतो, घडून येतो आणि ती एक चांगला प्रसंग तो आहे असा, की दुसऱ्या आणि तिसऱ्या परिक्रमेमध्ये माझ्या काकांनी त्याच्या पुढच्या वर्षी 21-22 मध्ये काकांनी परिक्रमा केली. तेव्हा आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो आणि त्याच्या नंतरच्या वर्षी एक भाऊ होता. त्याला आम्ही भेटायला गेलो होतो. तर त्या वर्षी असा योग आला, की आमचा एक मित्र त्यांनी स्वतः पतई बाबांचं दर्शन घेतलेलं होतं. कारण त्यांनी कारनी परिक्रमा केली होती. तेव्हा त्याला मी सांगितलं होतं, की यांना भेट म्हणून. त्याचं भेट झालेली होती. आणि त्यांनी मग आम्हाला फोन नंबर वगैरे दिला तिथल्या साध्वीचा आणि सांगितलं की तुम्ही जा. त्याच्या घरची लग्नाची पत्रिका होती ती आम्हाला द्यायला जायची होती. म्हणून आम्ही गेलो आणि खरोखर त्या साध्वीनी ते दार उघडलं आणि तिथे जवळपास आम्ही अर्धा-पाऊण तास पतईवाले बाबांची चर्चा केली आणि आमच्या कुलदेवी आम्ही बोललो. तर हे एक अद्भुत दर्शन असं म्हणायला हरकत नाही की एवढे मोठे संत
म्हणजे कोणाला भेट देत नव्हते, पण सुदैवाने त्यांची आमची भेट झाली. बरोबर. मग एवढं तुम्ही आतापर्यंत परिक्रमा केली, एकदा पायी केली, एकदा बाईकने केली, तर तुम्हाला हा. कुलदेवतेचा शोध लागला की नाही तुमच्या, की नाही अजून लागलाय? नाही, कुलदेवतेच्या शोधासंबंधी आता म्हणजे आपण बोलूया की हम्म. जे नर्मदा काठचं ठिकाण आहे ते अजूनही आम्हाला सापडलं नाही. तर त्यानंतरही आम्ही सलकनपूरच्या तिथे पुन्हा एकदा गेलो. तिथे हम्म. बुधनीला एक गौरीशंकर महाराज म्हणून आहे, ते सिद्ध संत आहेत, त्यांच्याशी आमची भेट झाली. आणि तेव्हा त्यांनी ते काहीतरी असं हे विषय गहू असं मांडून वगैरे ते विषय मांडतात आणि त्यांना मग त्यातून कळतं की यांच्या प्रश्नाचं उत्तर काय. तर त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की हे सलकनपूरची देवी आहे, असं त्यांनी एक आम्हाला त्याचं मार्गदर्शन त्या काळात केलं होतं. दुसरी गोष्ट अशी की आमच्या नागपूरच्या जवळ कोराडी म्हणून एक ठिकाण आहे, तिथे देवीचं मंदिर आहे. अर्थात ती पण फार प्राचीन आहे, तिच्याविषयीची कथा पण आम्हाला सगळी माहिती होती. आम्ही तिथे दर्शन घेतलं, तिथल्या पुजाऱ्यांना भेटलो, त्यांनी तिथली आम्हाला कथा काही सांगितली की ही जी होती ही नेमाड प्रांतातून इथे आली आणि शोधत शोधत तिथे आली आणि तिला एक हे वर मिळालेला होता. एक झोलन राजाची कथा त्याशी संबंधित आहे. तर ती तिथे थांबली, त्यामुळे ती स्थिर झाली, अशी तिची कथा आहे. तिचं नाव जाकूबाई म्हणून प्रसिद्ध होतं. 200-300 वर्षापूर्वी तेच तिला म्हणायचे. त्या गावाचं नाव सुद्धा जाखापूर आहे मुळात. आणि अजूनही गव्हर्नमेंटच्या रेखावर जाखापूर आहे. तिथले जे आजूबाजूच्या गावातले लोक आहेत ते सुद्धा जाखुमाईचे सेवक असे ते स्वतःला म्हणून घेतात. पण ऑथेंटिक खूप माहीत असलेलं नाही अजून तिथे माहिती मिळाली. पण एक आमचं त्यामध्ये आमचे एक पूर्वज होते, त्यांनी त्याच्यावर ग्रंथ लिहिला होता. त्याच्यामधनं एका आम्हाला पुजाऱ्याने माहिती सांगितली की हे तुमचं ठिकाण आहे, तुमच्या परिवारातले एक जण संत होते, त्यांनी हा ग्रंथ लिहिला होता, त्याच्यात त्याचा उल्लेख आहे. एवढे मिळाली, पण तो ग्रंथ काही आम्हाला मिळाला नाही. पण ती माहिती मात्र आम्हाला मिळाली. त्याच्या आधारावर आम्ही आता दरवर्षी तिथे गेल्या 20-22 वर्षापासून आम्ही त्या देवीची पूजा जी शाकंभरी पौर्णिमा होते पौष महिन्यातली, तिथे आम्ही दरवर्षी पूजा करतो. हा प्रघात चालू आहे आणि कुटुंबातले एक सदस्य कोणतरी येतो, ज्याला त्याची पूजा करायची असते. तेव्हा भारतभरातून जे लोक असतात ते सांगतात आम्हाला की आम्हाला पूजा करायची, मग त्यांचा नंबर लागतो, त्याप्रमाणे ते दरवर्षी देवीची पूजा करायला आम्हाला मिळते. आणि मुख्यतः आमचे जे कुलाचार आहे त्याचा आणि देवीचा कुलाचार तिथल्या मंदिराचा हा अगदी सारखा आहे. तिथे बरोबर पौर्णिमेच्या दिवशी पूजा होते. पूजा करताना आमच्या कुलदेवतेच्या संबंधीची माहिती अशी आहे की ती माहिती आम्हाला मिळाली नाही, म्हणून आमच्या पूर्वजांनी भिंतीवर कुंकवाचा हात ठेवून दरवेळेला जेव्हा काही घरामध्ये लग्न होतात तेव्हा ती गुप्त पूजा केली जाते. ती गुप्त पूजा अशी केली जाते की फक्त घरातले सदस्य असतात, त्या दिवशी सगळं स्वयंपाक करायचा, अगदी वर्णापूर्णाचा पापड लोणचे पासून, पण तो त्या दिवशी पुरताच करायचा. त्या कुटुंबातल्या लोकांनी तो पूजा झाल्यानंतर त्याचा नैवेद्य होईल तो त्यांनी खायचा आणि त्यानंतर तो कुटुंबातल्या दुसऱ्या कुणालाही द्यायचा नाही. आणि उरला असेल तर एक खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये तो टाकून द्यायचा. ती काही जुनी प्रथा आहे, ती चालू आहे. तशीच अगदी तसाच प्रकार त्या मंदिरामध्ये होतो. आणि त्या मंदिरामध्ये जी त्या पौर्णिमेची पूजा होते तेव्हा अन्य लोकांना ते स्थान देत नाही, पण आमची असल्यामुळे ते आम्हाला स्थान देतात आणि आम्हाला सांगतात की यावेळेला तुम्ही या, पूजन करायला या किंवा दर्शन घ्यायला या. आणि तिथं मूळ रूपाचं दर्शन होतं नवरात्राच्या पहिल्या दिवशी, त्या दिवशी पण ते आम्हाला मूळ रूपाचं दर्शन. तर काका, तुमच्याशी गप्पा मारून फार बरं वाटलं आणि तुमचे अनुभव ऐकून पण खूप मजा आली. तर ह्याच नोटवर आपण आपला आज व्हिडिओ संपवूया आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी बघत राहा भारत भ्रमंती. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नर्मदे हर. नर्मदे. नर्मदे. आणि दोघांचाही मी आभार मानतो. तुम्ही दोघांनी वेळात वेळ काढून माझ्या चॅनलला इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल तुमचा मी आभारी आहे. नर्मदे हर. आम्ही खूप आभारी आहोत, कारण आपण हे आमची आम्ही आम्ही जमा केलेली माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम केलं. त्याच्यामुळे त्यासाठी आम्ही पण तुमचे आभार मानतो. नर्मदे. नर्मदे.